ताज़ा हालात न्यूज लाइव में मैं सैयद नवीद अंजुम आपका एक बार फिर से खुशामदीद कहता हूं। आप देख रहे हैं ताज़ा हालात न्यूज लाइव। दिगलू शहर के अहम खबरें देखिए। भारतीय जनता पार्टी सरसकट लाइट बिल माफ झालेच पाहिजे। दूध उत्पादन शेतकऱ्यांना 10 रुपये प्रति लिटर भेटलंच पाहिजे। भारतीय जनता पार्टी देगलूरच्या वतीने महायलगार आंदोलन रास्ता रोको संपन्न। आज देगलूर येथे विविध मागण्यांसाठी भाजपच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करून मागण्यांचे निवेदन देगलूर तहसीलदारांना आज देण्यात आले। महाविकास आघाडी विरोधात भारतीय जनता पार्टी तर्फे रास्ता रोको आंदोलन करून शासनाकडे विविध मागण्यांचे निवेदन आज देण्यात आले। मागण्या ह्या पुढील प्रमाणे आहेत। दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर 10 रुपये अनुदान, भुकटीसाठी प्रति किलो 50 रुपये अनुदान, लॉकडाऊन काळातील विद्युत बिल माफ करणे, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्यावी, अशा आशयाचे मागण्यांचे निवेदन देगलूर तहसीलदारांना देण्यात आले। प्रशासन व शासनाला आमच्या भावना कळाव्यात अशी मागणी करण्यात आली। या निवेदनावर व रास्ता रोको आंदोलनाच्या वेळी शिवाजी साहेबांना कनकट्टे तालुका अध्यक्ष भारतीय जनता पार्टी देगलूर, अशोक गंधपवार शहर अध्यक्ष देगलूर, राजेंद्र संभाजीराव मणगीकर उपाध्यक्ष अनुसूचित जाती भाजपा सेल देगलूर, तुकाराम अशोकराव पाटील सावरगावकर, अशोक बाबूराव डुकरे तालुका सरचिटणीस, सुभाष कदम लिंगन केलूरकर इंगळे शिवाजी, मारुती शामराव पुलचुवाड, राजेंद्र हनुमंतराव शेवाळा, अशोक कांबळे देगलूरकर, प्रकाश पाटील, व्यंकटेश पवितवार आदी यावेळी उपस्थित होते। महाविकास आघाडीच्या विरोधात राज्याचे विरोधी पक्ष नेते देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार आणि नांदेड जिल्ह्याचे कर्तबगार असे खासदार लोकप्रिय खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली आज नांदेड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात या शेतकऱ्यावर होत असलेल्या अन्याया विरोधात आम्ही आज या ठिकाणी भारतीय जनता पार्टी देगलूरच्या वतीने रास्ता रोको करत आहोत। यापुढे जर आमचे चार मागण्या मान्य झाले नाहीत यापेक्षाही उग्र असं आंदोलन भारतीय जनता पार्टी देगलूरतर्फे करण्यात येईल असं मी या ठिकाणी प्रशासनाला कळू इच्छितो आणि थांबतो। या कालावधीमध्ये जे लाईट बिल वाढून भेटलेलं आहे सर्वांना, जर अगोदर समजा एखाद्याला 1000 रुपये बिल येत असेल तर 1500 ते 2000 रुपये बिल आलेलं आहे। हे खूप मोठं हे आपल्या महाराष्ट्रवासियांचं ह्याच्यामध्ये खूप मोठं नुकसान झालेलं आहे। त्यामुळे या सरकारला या आंदोलनातून आम्ही सांगू इच्छितो की सरसकट हे 4 महिन्याचं लाईट बिल जे आहे ते सरसकट माफ करण्यात यावं आणि जनतेला यामधून मोकळीक देण्यात यावी असं मी या ठिकाणी मागणी करतो। महाराष्ट्राच्या ज्या राजकीय घडामोडी चालू आहेत हे सामान्य जनतेच्या विरोधात असून या ठिकाणचे अनेक प्रकारची मागणी जे आम्ही करू लागलेलो आहोत ते या शासनाने देण्याचं टाळत विरोधातच काम करत असल्याचं दिसून येत आहे। मित्र हो, शेतकऱ्यांनी शेतामध्ये अनेक प्रकारे राबून आपले दुधाचे व्यवसाय सुरू केलेले आहेत आणि दुधाच्या व्यवसायामध्ये त्यांना योग्य भाव मिळत नाही आणि योग्य भाव मिळण्यासाठी हा आंदोलन चालू आहे आणि म्हणून त्यांना बोनसच्या रूपाने 10 रुपये वाढून देण्यात यावं आणि भुकटीला 50 रुपये देण्यात यावं अशा पद्धतीची ही आमची मागणी आहे। त्या निमित्तानं आज आम्ही या ठिकाणी धरणा कार्यक्रम करत आहोत। त्याचप्रमाणे शेतकऱ्यांचं जे कर्ज आहे पूर्णपणे माफ करण्यात येत नाही आहे, अर्धवट केलेले आहेत आणि ज्या शेतकऱ्यांनी रेग्युलर कर्ज भरलेले आहेत अशांना कुठलाही फायदा देण्यात आलेला नाही आणि म्हणून या सरकारने योग्य पद्धतीने ज्या लोकांनी कर्ज पूर्ण भरलेले आहेत अशा लोकांना सुद्धा त्याचा योग्य फायदा मिळावं देण्यात यावं असा आमचा हा धरणा आंदोलन आज आम्ही करत आहोत आणि म्हणून मित्र हो, या ठिकाणी जर आमच्या मागण्या मान्य झाले नसतील तर राज्य सरकारच्या विरोधामध्ये आणखी आम्ही तीव्र आंदोलन करण्यात येईल, तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि म्हणून या ठिकाणी मी स्पष्ट करू इच्छितो। आज आपण भारतीय जनता पार्टीतर्फे संपूर्ण महाराष्ट्रात
आंदोलन करण्याचे ठरविले आहे पक्षाच्या आदेशान्वये, कारण आपल्या शेतकऱ्याचा दुधाला भाव नाही। कमीत कमी प्रत्येक लिटरला प्रति लिटर अनुदान म्हणून का होईना शासनाने प्रति लिटर 10 रुपये वाढून द्यावं आणि भुकटीसाठी 50 रुपये किलो वाढून द्यावं। आणि ज्या लॉकडाऊन काळामध्ये लोकांनी जे वीज मीटर वापरलेलं आहे अशा लोकांना वीज बिल शासनाने माफ करावं आणि शासनाने दिलेलं वचन एकही पाळत नसल्यामुळं आम्ही या शासनाचा धिक्कार करीत आज जनआंदोलन करीत आहोत। तरी शासनाचं लक्षात यावं आणि संपूर्ण शेतकऱ्याचं सरसगट कर्ज माफ करावं, अर्धवट कर्ज माफ करून चालणार नाही, या सर्व मागण्यासाठी आम्ही आंदोलन करीत आहोत। तरी शेतकऱ्यांना जोपर्यंत न्याय भेटणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन पुढील आदेश आल्यावर पुन्हा याच प्रकारे चालू राहील। साठे जयंतीनिमित्त सुद्धा आमच्या सर्व लोकांचे शुभेच्छा। वेल्लूरमधील सर्व तमाम मुस्लिम बांधवांना पोलीस स्टेशनच्या वतीने, वेल्लूर पोलीस स्टेशनच्या वतीने व माझ्या वतीने ईदच्या शुभेच्छा। निमित्त देगलूरवासियांना आणि देगलूर परिसरातील सर्व जनतेला बकरी ईद निमित्त हार्दिक शुभेच्छा। तसेच साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेला हार्दिक शुभेच्छा। नमस्कार, मी गजानन गंगाधरराव पांपटवार, जिल्हा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी नांदेड तथा अध्यक्ष तिरुमला फाउंडेशन नांदेड। आज शहीद अण्णाभाऊ साठे यांची जयंती व माननीय लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी असल्यामुळे सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा। तसेच आज बकरी ईद असल्यामुळे सर्व मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा। धन्यवाद। हनेगाव येथे रास्ता रोको आंदोलन संपन्न। दूध उत्पादक शेतकऱ्यांच्या दुधाला प्रति लिटर वाढीव भाव व त्यांना अनुदान मिळावा या मागणीसाठी आज दिनांक 1 ऑगस्ट रोजी हनेगाव तालुका देगलूर येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले। हा रास्ता रोको आंदोलन शिवराज पाटील माळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाला। या आंदोलनात पक्ष पदाधिकारी शिवराज पाटील माळेगावकर, जिल्हा उपाध्यक्ष नांदेड प्राचार्य शंकरराव राठोड हानेगावकर, रमेश पाटील हाळीकर माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती हानेगाव, रमेश राणे सावकार भाजपा देगलूर तालुका उपाध्यक्ष, विठ्ठल राजकुंडल महाराष्ट्र भाजपा राज्य परिषद सदस्य, हजुसेठ चमकुडे माजी पंचायत समिती सदस्य देगलूर, शिवकांत माळगे माजी उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती हानेगाव, प्राध्यापक रमेश राठोड सर भाजपा देगलूर तालुका उपाध्यक्ष ओबीसी सेल, फेरोज शेख देगलूर तालुका अध्यक्ष अल्पसंख्यक, यादव सूर्यवंशी, महबूब चौधरी, सचिन गिरेवाड या पदाधिकाऱ्यांनी व इतर अनेक पक्ष कार्यकर्त्यांनी रास्ता रोको आंदोलन केले। ताजा हालात न्यूज लाईव्ह हानेगाव प्रतिनिधी मोसिन मुजावर। ताजा हालात न्यूज लाईव्ह ब्युरो देगलूर।